जबरदस्त स्टार्टर आमचा हा इलेला असा तुम्ही बघू शकता. हा बघा सर्व हराभरा अगदी. हराभरा कबाब, पनीर जाफरानी टिक्का, हा सीख कबाब, ड्रॅगन पनीर ड्रॅगन आणि चीज स्टफ मशरूम आणि कुरकुरी भेंडी. फायनली आता आमचं मेन कोर्स इलेलो असा तुम्ही बघू शकता. टेबल भरलेला. चव सेवा वातावरण आवडले असेल तर कृपया घंटीला एक आवाज द्या. आम्हाला आपले अभिप्राय ऐकायला आवडेल. हा एक आवाज दे घंटीला. जियाच्या वाड्या. शाबाश. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय जणांचे कमेंट्स असतात आणि DM पण असतात की तुम्ही व्हेज रेस्टॉरंट का जावा, आमका पण बघूच्यात, आम्ही नॉनव्हेज खायत नाही. आणि आता मार्गशीर्ष पण चालू आहे, त्यामुळे मौका बी आहे, दस्तूर बी आहे. त्यामुळे आज आम्ही व्हेज रेस्टॉरंट का जाणार आहोत आणि त्या पण आम्ही चेंबूर का जाणार आहोत, आदिती व्हेज डिलाईट का. तर नक्की व्हिडिओ आमचं शेवटपर्यंत बघत राहा. ते काय काय मेनू हा, ते काय त्याची प्राईज हा, त्याची सर्व डिटेल माहिती आम्ही तुमका सांगू आणि त्याची टेस्ट कशी आहे ती सर्व रिव्ह्यू आम्ही तुमका देऊ. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आम्ही आता जातो चेंबूर का. लेट्स गो. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येऊन पोहोचलो आणि आमच्या सोबत आणि आमचे सबस्क्रायबर पण भेटले देवगडचे. हाय हाय. चला बघा तुमच्या चॅनलचं नाव काय? तुमच्या चॅनलचं मालवण मेघानंद. कोकण मालवण मेघानंद. थँक्यू. चला चला थँक्यू. आणि गर्दी आता कमी आहे थोडी, बघू आता चढूक भेटता का. चला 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 घुसा आक्रमण. आम्ही कुर्ल्या गेलो आणि कुर्ल्यावरसून आणि कुर्ल्यावरसून आता बेलापूर ट्रेन भेटली आहे, त्याने आम्ही आता चेंबूर का जातो. चला लेट्स गो. स्टेशन का उतरलो आणि आता जातो आम्ही आदिती डिलाईट. तर फायनली आम्ही आदिती व्हेज डिलाईट का येऊन पोचलो आणि ह्या एकदम मैत्री पार्कच्या आणि डायमंड गार्डनच्या एकदम जवळच आहे. हो तो हायवे आहे हो बघा. आणि त्या आतमध्ये इल्याच ह्या आदिती व्हेज डिलाईट. तर आता आम्ही पहिले आज जातो, बघूया काय काय हाता. चला. हा पहिला आमचा व्हेज हॉटेल आहे. ए आई बसतास काय बाहेर? आई का जमूचा नाही एवढ्या उंचावर बसू का. आणि हय या काय सँडविच वगैरे नाही हत, ज्यूस सँडविच वगैरे. आणि त्यांचा आतमध्ये पण आहे, आतमध्ये AC आहे वाटतं. चला हे खाई बसतास. फिश टँक आहे ना ते आतमध्ये पण आहे का? मध्ये पण आहे. बघूया हे चांगला आहे का बघू काय आहे. नाही उलट हे मस्त आहे उलट ना. तर हे आतमध्ये पण आहे, आत नाही ना बसतास. आणि वरती पण आवडता, वरती पण आहे ना. नको वरती पण आहे, आयत बसा. चल काय काय आता बघ मेनू कार्ड भारी आहे, कलरफुल अगदी. स्नॅक पण सर्व आहे इकडे. डोसा वगैरे, साऊथ इंडियन, उत्तप्पा, पावभाजी सर्व काय ना. सूप, कबाब पण कबाब हा, तंदुरी पण आत वाटतं. तंदुरी पण स्टार्ट हो तंदुरी पण आत. हे का तंदुरी आयटम पण आहेत सर्व. बदल बघूया अजून काय काय आता आणि नंतर डिसाईड करा काय का. पनीर हवा पनीर चिल्ली खाऊया. हा खावा काय का. हे कोण पनीर चिल्ली वाटतं येतं का. पनीर चिल्ली आणि डाएटवाल्यांसाठी पण हा या बघ काय हे काय सॅलॅड. आई शपथ माका बरा सॅलॅड. व्हरायटी जबरदस्त. कॉकटेल वगैरे, मिल्कशेक हा आणि आईस टी, गोल्ड कॉफी. बाबा लय काय नाही काय ते काय तर आता तुमका डिसाईड करूक लय वेळ लागत वाटतं. पण आहे हे दीपाली व्हेज हॉटेल आणि मासे बघण्या खाऊसाठी नाही.
आणि हय सर्व कॉकटेल मॉकटेल वगैरे मिळतात वाटतं. आणि हय पोपट बसले आहेत. जिया पोपट हवेत काय? रंगीबेरंगी आहेत पोपट. खरंच जबरदस्त हा. आणि या साईड का पण हा बसू का आणि हय पण हा सर्व जबरदस्तच हा. आता खाल्यावर तुमका सांगतो चव कशी आहे ते. काय भावीचा डिसाईड होत नाही वाटतं. पहिला काय मागवतास? सूप मागव. सूप मागवतास? रोळे नको ना? नको सूप. हां सूप मागवतात. काय काय आता सांगा. क्रीम ऑफ मशरूम सूप क्रीम ऑफ मशरूम सूप. बापरे. आणि व्हेज मंचाव सूप व्हेज मंचाव सूप आणि एक ब्रोकोली आल्मंड सूप. ब्रोकोली आल्मंड सूप. ओके हे 3 एकदम वेगळंच आहेत. नाव बिव काय वेगळाच आहे. आणि तर वेगळा हां वेगळं आम्ही सूप मागवलं तर ते खाऊन बघतो आणि त्याच्यानंतर मग स्टार्टर मागवूया ना. हो. स्टार्टरमध्ये काय मागवतास? स्टार्टरमध्ये ही भेंडी मागव. कुरकुरी भेंडी. कुरकुरी भेंडी इंडियन स्टार्टरमध्ये. हां पनीर जाफरानी टिक्का. पनीर जाफरानी टिक्का वेगळाच. आज काहीतरी वेगळाच मागवचा. चीज स्टफ मशरूम. चीज स्टफ मशरूम. बापरे मशरूम खाऊच्या. आणि चायनीजमध्ये एक मागवा काहीतरी. पनीर ड्रॅगन. पनीर ड्रॅगन हे चायनीज स्टार्टरमध्ये ना. इंडियन स्टार्टर 3 आणि एक चायनीज स्टार्टर. तर 4 स्टार्टर मागवलं आणि 3 सूप. 9 चा बिया या. जिया मी एक पिऊ. तुम्ही एक पिवा. मी आणि भावी एक पितो. आई काय एक देऊया. ती एक खाय. तर आता आम्ही सूप पितो पहिले म्हणजे ऑर्डर देऊया. म्हणजे आता आमच्या हे सूप इलेले असतात आणि हय हा टोमॅटो सूप हा. त्याच्यानंतर मंचाव सूप हा चायनीजमध्ये आणि हो ब्रोकोली आल्मंड. तर असे 3 कलरफुल अगदी मस्तपैकी सूप इलेले असतात. आणि त्याच्यासोबत काय हा हे काहीतरी नूडल्स आणि हे काय ब्रेड कुरकुरी. हां हे ब्रेड डीप फ्राय ते कुरकुरीत अगदी केलेले. तर असा ह्या सर्व इलेला असतात. तर आम्ही आता हे वाटून खातो कारण 3च मागवलो आम्ही. कारण ते जाणार पण नाही संपणार पण नाही. तर मला वाटतं मी चायनीज ट्राय करावा मंचाव सूप. तर आता ह्याच्यातला थोडा थोडा आम्ही घेतो. दीपाल तुका खायचा हवा? ब्रोकोलीचा. ब्रोकोलीचा पण माका ट्राय करूचा. तर आम्ही हे आता वाटे घालतो. आई तुका खायचा तुका खायचा आई खायचो. आई विचार आधी. एका ग्रीन कलरचं ग्रीन कलर. हा आई एक दे. भावी त्याच्यात हे दे. घेतो. कमी कर. हा कमी करून दे आई का. तू घे त्याच्यातला अर्धा. आणि मी आता मंचाव सूपची टेस्ट सांगते तुमका. भावी आजी का दे. भावी काही येऊचा नाही वाटतं काढू. उकडी काढताना भावी. नकावडा देते का? हां जवळ घे. 2 चमचे घे. हां भावी वाटे घालता. आजी एक देतात. हा घे वाईटचा दे. वाईट कशा? हां दे आता आई का. टेस्ट करू दे. टेस्ट कशी आहे? खूप चांगली. बाकी त्यांचं काय माहित नाही. माझा आणि जियाचा जबरदस्त टेस्ट आहे. व्हेज मंचा. भावी तुझा आणि फुल हेल्दी आहे. आणि आई पण ब्रोकोली पिता मस्त. ब्रोकोली आल्मंड ह्याची मी केलं होतं. हे जबरदस्त आहे. टोमॅटोची? आणि हे तर जबरदस्तच आहे. मंचाव सूप कधी येईल असतं नक्की ट्राय करा. जियान पण तास घेतल्या ना. जिया कसा मस्त. चायनीजचा ना त्यामुळे मस्त ठसकेदार. तर गाईच जबरदस्त स्टार्टर आमचा हा इलेला असा. तुम्ही बघू शकता. हा बघा सर्व हराभरा अगदी कलरफुल अगदी. तर दीपाली आता सांगता काय काय आता खैसून स्टार्ट करते दीपाली. हां ह्या काय हराभरा कबाब. पनीर जाफरानी टिक्का. हां सीख कबाब. ड्रॅगन. पनीर ड्रॅगन आहे. पनीर ड्रॅगन आणि चीज स्टफ मशरूम. चीज स्टफ मशरूम आणि कुरकुरी भेंडी. तर असा ह्या बर्गरचं स्टार्टर आम्ही आता मागवलं. आणि हे 3 आणि हे 3 असे 6 आहेत. आणि ती सुका पण भारी आहे एकदम. हे 6 स्टार्टर आहेत आणि आम्ही आहो 5. 9 सगळे आहे. एकाक डबल. कोण डबल खाणार? बच्चे कंपनी. या भुक्कड कंपनी. तर आता आम्ही स्टार्ट करतो. सगळ्यांनी स्टार्टर वाटून घेतल्यानी टेस्ट सांगा आता. तर मी पहिला म्हणजे मशरूम घेते. हे बघ मशरूम. आणि त्या मशरूममध्ये ना पनीर भरलेला आणि टिक्का तंदुरी आहे आणि एकदम सॉफ्ट शिजलेला.
जबरदस्त. त्याच्यानंतर ट्राय करते पनीर टिक्का. हे कुठलं पनीर टिक्का? जाफरानी टिक्का. जाफरान. म्हणजे असं ते जबरदस्त फ्लेवर आहे. जिया काय आवडलं तुका? जिया खाते खात्या पनीर ड्रॅगन खाता जिया. मी पण पनीर ड्रॅगन खाते. टेस्टी आहे पण हेल्दी हा. जाफरानी टिक्का. जाफरान टिक्का आणि हे मशरूम. मशरूम पण हेल्दी आहेत. हे दोन ना जबरदस्त आहे. आणि हे बघा असा भरलेला मशरूम पनीर भरलेला आहे बघा. आणि आपण टिक्का म्हणजे चुलीवर भाजलेला. भावी तुका काय आवडला सांगलंच ना. टेस्ट भेंडी करता. मी ट्राय नाही केलाय. भेंडी मस्त कुरकुरीत आहे का? आई का भेंडी आवडली हा. तुका हवी भेंडी का तुम्ही? मस्त आवाज येतो ना कुरकुरी. फर्स्ट नंबर भेंडी. बापरे. भेंडी आवडली फर्स्ट नंबर. काय ते तू बनवतोस का काय तर बिर्याणीसाठी कांदो खातो बनवतो बरिस्ता. बरीचता सेम तसा पण चव जबरदस्त आहे. माझा मशरूम आवडला कारण एकदम सॉफ्ट शिजलेला मशरूम आणि हेल्दी आहे. हे तर काय भारी झालं. दीपाली कोयंडे यांनी आता खाऊ घेतलेला असा आमच्या होम मिनिस्टर. पनीर लय सॉफ्ट आहे. पनीर एकदम सॉफ्ट आहे शिजलं. आणि काय काय तुका आवडलं आपण सांग. ड्रॅगन पनीर पण चांगला. ड्रॅगन पनीर आणि तापन पनीर भारी. ड्रॅगन. पनीर ड्रॅगन ओके. आणि मशरूम खाल्लं काय? मशरूम खा. खातं. मशरूम जबरदस्त आहे. आतमध्ये पनीर भरलेला आणि सॉफ्ट शिजला आहे. एकदम जबरदस्त. सर्वात भारी ते आहे आणि हेल्दी आहे. टेस्ट वाईज गेलंस तर नाही हे मशरूम भारी आहेत. आणि टिक्काचा ना त्यामुळे भारी आहे. आणि फर्स्ट टाइम खालो तंदुरीमध्ये. हो. नाही तर आपण ते हे खातो डीप फ्राय. डीप फ्राय वगैरे असता. आई पण आवडला कुरकुरी. तुका काय आवडला गे? भेंडी. भेंडी. काय आवडलं भावी? भेंडी आवडली त्याला. तर मंडळी स्टार्टर तर जबरदस्तच होते. आता हे दोन उरले आहेत ते मी खाते. आणि माका वाटतं मशरूमचं फडशा पाडल्याने सगळ्यांना वाटतं. हराभरा कबाब नॉर्मल झाला सर्वांसाठी पण बाकी हे सगळे पनीर बाकीचे वेगळे होते शाळेत. हे सर्व स्टार्टर वेगळे होते. फर्स्ट टाइम आम्ही खाल्लो होतो. आणि आता प्रत्येक वेळी आम्ही नॉनव्हेजचे आयटम खातो आम्ही स्टार्टरमध्ये. आणि आज खरंच व्हेजमध्ये पण भारी आयटम मिळू शकतात. दीपाली खातो घाबरू नको. उपास दीपालीचं. तू कसलो मासो हा? घाबरलाय. अरे ते कास साफ करूसाठी ठेवलेलं होतं. कास तू बाहेर येणार आहे काय? याचे मासे खात असतो. ह्यो मासो काळो कसलो तो जिया घाबरत आहे काळ्या माशा. ए काय नको नाही घाबरू नको बस. अरे तो आतमध्ये आहे का? तू बाहेर येणार आहे का? अरे तुला सरकवतो पडशील इकडे. आता आम्ही सर्व स्टार्टरचा फडशा पाडलो. हे बघा खरंच मस्त होता. पोट भरला. लय भारी होता आणि टेस्टी होता. सर्वच टेस्टी होता. आणि प्रत्येकाला काय काय आवडला तर सगळ्यांनी सांगूचा. तुका काय? हे का तर भेंडीच आवडली. तुका काय गो? मशरूम. मशरूम आणि भाविका भेंडी. भेंडी. भेंडीवालेलं आहे यातलं. आणि जिया तुका काय आवडला? काय? भेंडी. भेंडी नाही जायचं. पनीर ड्रॅगन. पनीर ड्रॅगन आवडलो. बघा काय तर या चायनीज आयटम हा. तर आता दुसऱ्या पडावाकडे आम्ही वळतो होय ना. तर फायनली आता आमचं मेन कोर्स इलेलो असा तुम्ही बघू शकता. टेबल भरलेला आणि काय काय मागवलेला हा तर आता दीपाली तुमका सांगेल. पॉट राईस. पॉट राईस आहे.
हक्का नूडल्स, हे चायनीजचे 2 आयटम झाले. लच्छा पराठा आणि चीज गार्लिक नान. व्हेज जयपुरी, व्हेज मराठा. पराठा. ह्या काय तर कुलचा. माका माहित नाही. कुलचा पराठा. कुलचा नाही आता, ह्या हा कुलचा. पराठा. हा कुलचा ह्या कुलचा आणि रोटी. आणि रोटी. तर आता आम्ही तुटून पडतो, कारण आता अर्धा तर आमचा ह्याने झालेला असा स्टार्टरने. तर आता उरलेला काय ते कसर हा ती आम्ही ह्याने भरून काढतो. चायनीज पण हा, इंडियन हा, जयपुरी हा, मराठा, महाराष्ट्रीयन हा आणि हा कुलचा बिलचा सर्व हिंदी भाई, हिंदी मराठा सर्व भाई भाई करून टाकलेला. आणि चपाती पण ते आणलेल्या 700साठी. तर सर्व आम्ही मागवलं. तर आता हे स्टार्ट करतो आम्ही. हिंदी चिनी भाई भाई. हा झोप नाही आहेत ना जिया? झोपला होता. काय आवडलं तुमका? हे जयपुरी आहे ना? जयपुरी आहे. नाही जयपुरी आहे, ते व्हेज मराठा. हे व्हेज मराठा ना? व्हेज मराठा टेस्टी आहे. शेवटी मराठा हो ना. हो, आम्ही का मराठा. हवे काय आवडतो का? राईस, पॉट राईस खाऊचा सगळा, आणि पार्सल घेऊन जावा. मी दोन्ही मिक्स, जयपुरी आणि मराठा मिक्स करून खातो. जबरदस्त आहे. ठीक आहे खाता. आईचे चपाती खाऊन झाले. त्याच्यात मशरूम बिशरूम सर्व आहे. लय भरलेला काय नाही असं नाही, सर्व भरलेला. मस्त टेस्टीच आहे. आणि व्हेज मराठा एकदम ठीक आहे ना, जाडजूड. त्याच्यात नाही हे टिक्का, मिक्स व्हेजिटेबलचे असे हे केले ना, टिक्का केलेले ते. हे बघ त्याच्यात सर्व हा हे बघ. नूडल्स कोणी हात नाही राहिला असतो अजून, आमच्या हक्का नूडल्स. कधी थंड झाल्यावर. नाही, हे चायनीजचा नंतर अनुभव. हो, आता मी एकदा सगळा सांगलास. जेवण टाकलं. हे झाला ना जेवण. त्याला श्लोक म्हणा उठूचो. त्याला जावचा डोंबवली. काही बसून राहतास की काय? मस्तपैकी AC लावलेली आहे. आणि जेवण वगैरे आवडलं असं संतुष्ट असाल तर ते बेल वाजवची. हा, पण जिया वाजवणार पहिली. जा जिया. आवडला ना? बघ उडिओ मा हात नाही पडून ना? नाही नाही जियाचे. हा, शाबाश. दीपाली तू पण वाजा, मी पण वाजा ना. आपल्याला अन्नाची चव, सेवा, वातावरण आवडले असेल तर कृपया घंटीला एक आवाज द्या. आम्हाला आपले अभिप्राय ऐकायला आवडेल. हा, एक आवाज दे घंटीला. जियाच्या वाड्या. शाबाश. चला दीपालीने पण एक आवाज दिला, साथ दिल्या ना. आणि ह्याच्या आजीन पण दिल्या. आता मी पण एक देतोय. काय? हो मग ती का भेंडी आवडली आहे. चला आता डोंबवली फास्ट. नाही ऐसून कुर्ल्याक जाऊचा लागणार. आणि कुर्ल्यावरसून डोंबवली. आता काय एकटाच जाता घे का डोंबवली? तर म्हणजे शनिवारी आम्ही येलो, त्या व्हिडिओचं एंड करूक नाही भेटलो. कारण थैसून आम्ही दीपालीच्या आई का थंय सोडलं आणि त्याच्यानंतर घरा गेलो. आणि नंतर भावी जी आपण दमली होती त्यामुळे व्हिडिओचं एंड नाही केलं. तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. आणि हा आमचा फर्स्ट व्हेज रेस्टॉरंट हा, आदिती व्हेज डिलाईट म्हणून. आणि ह्या चेंबूरका हा. आणि ह्या आमचा पहिलाच रेस्टॉरंट जय आम्ही व्हेजमध्ये आम्ही गेलो. लय जणांचे कमेंट होते, DM असायचे, तुम्ही व्हेज एक्सप्लोर करा, व्हेज दाखवा, आम्ही व्हेज खातो. आता मार्गशीर्ष चालू असल्यामुळे दीपाली आमची व्हेज खाता. त्यामुळे आमका मोको पण भेटलो, दस्तूर बी आणि मस्तपैकी मोको भेटलो. त्यामुळे आम्ही ते गेलो.
आणि खरंच म्हणजे आम्ही म्हणतो की फिशमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये एवढे आयटम असतात खाऊ का स्टार्टर वगैरे हे, पण नाही व्हेजमध्ये पण एवढे लय प्रकार आहेत खरंच ते काल समजले. आणि किती ते आयटम मशरूमचा जो होता काय ते दीपाली नाव तिचा चीज स्टफ मशरूम. हा चीज स्टफ मशरूम म्हणजे त्याच्यात पनीर बिनीर भरलेला होता आणि एवढा सॉफ्ट होता आणि त्या तंदुरीमध्ये होता, लय भारी लागला. त्याच्यानंतर ते एक चायनीजचा आम्ही पनीर घेतलं होतं, तो पण भारी होतो. त्याच्यानं भेंडी, कुरकुरीत भेंडी जी आई का भावी का आणि जिया का पण लय आवडली. आणि खरंच एवढे स्टार्टर आम्ही घेतलं होतं आणि ते सर्व 200-250 ह्याच्या रेंजमध्येच आहेत, जास्त महाग नाही आहेत. आणि खरंच मजा येईल ते स्टार्टर आम्ही एवढे खाल्लो ना, खरंच मजा येईल. बाकी भाजी बिजी ते नॉर्मल असतात तसेच होते, नान बिन ते आपण सर्व हॉटेलमध्ये घेतो होते. फक्त हय जा होता ना ते स्टार्टर वगैरे भरपूर आहेत. आणि थंय पिझ्झा, बर्गर, सँडविच, ज्यूस सर्व मिळतात. म्हणजे व्हेजवाल्यांसाठी तर ती अक्षरशः आधी ती व्हेज डिलाईट म्हणजे पर्वणीय असा मागा वाटत, कारण आमका खरंच लय आवडला थंय. आणि ओव्हरऑल थंय चेंबूर आता चेंबूर म्हटल्यानंतर ते महाग असा वाटला होता, पण एवढा महाग नव्हता. खरोखर पैसे वसूल होते आमचे आणि मजा येईल. तर आता हा व्हिडिओचं आणि त्याचं ऍड्रेस तुमका जाऊचं असलं तर वर ऍड्रेस पण देते, तुम्ही नक्की भेट देऊ शकता. आणि हाय व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि जावा आदित्य डिलाईट पण आपलाच असा. बाय.